रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्याला 2 दिवसांपूर्वी चक्रीवादळाचा तडाखा बसला। यामध्ये आंबा, काजू आणि केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। अचानक आलेल्या अवकाळी पावसानं शेतकऱ्यांच्या वर्षभराच्या मेहनतीवर पाणी फिरलंय। वारंवार बदलणाऱ्या हवामानातल्या बदलाचा परवा रत्नागिरी जिल्ह्यातल्या राजापूर तालुक्याला फटका बसलाय। 3 दिवसांपूर्वी आलेल्या वादळानं आंबा, काजू आणि केळीसारख्या नगदी पिकांचं अतिशय मोठं नुकसान झालंय। फळबाग तसंच झाडं उन्मळून पडण्याचे प्रकार मोठ्या प्रमाणात झालेत। हे वादळ आला, जवळजवळ 6-6:30 वाजता वादळ जोरात आला आणि एकदम आंबे, आणि आता सीजनवर आंबा अगदी पडायला म्हणजे काळ्या झाले होते, काही काही लागला होता तो, आणि ते होते ते सगळे पडले। आता या सीजनला आता म्हणजे आंबा मिळणारा होता ना, सीजन आम्हाला जे 2 पैसे मिळणारे होते ते आज गेले। अवकाळी पावसानं आंबा बागायतदार पुरता हैराण झालाय। त्याचं वर्षाचं आर्थिक गणितच कोलमडलंय। केळीचे नुकसान म्हणजे जवळ आलं, आमच्या केळी धरलेल्या चांगल्या पसावलेल्या वगैरे आम्ही विकायचं होतं केळी, तर आलं जवळ आलं, त्या जवळून संपूर्ण खाक करून टाकली त्या केळीची। मग आता ती आम्हाला साधारण तरी उत्पन्न मिळत होती केळ्यांची, तरी ती आता वाया गेली संपूर्ण। सगळ्या केळी आकान पसावलेल्या घड होते, सर्व त्यांची वाट लागली। म्हटलं तर आता आम्हाला उत्पन्न कुठचे आहे, ते तरी 4 पैसे मिळत होते, तेही नाही। चक्रीवादळात आंबा, काजू, केळी आदी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय। कृषी विभागाकडून पंचनामे घेण्याचं काम सध्या सुरू आहे। गावामध्ये आताच्या वादळी वाऱ्यामुळे जे नुकसान झालेलं आहे, त्या वादळी वाऱ्यामुळे काही झाडांच्या फांद्या मोडलेल्या आहेत, काही झाडं कोलमडलेले आहेत, तर काही ठिकाणी केळीच्या बागा ज्या आहेत त्या केळीच्या बागा सुद्धा आडव्या झालेल्या आहेत। साधारण 55 ते 60% आसपास नुकसान असं झालेलं आहे या ठिकाणचं। तुमच्या स्तरावर कशा पद्धतीचे प्रयत्न चालू आहेत? आमच्या स्तरावर म्हणजे आता प्राथमिक स्वरूपात हे पंचनाम्याची कामं चालू आहेत। अंतिम आकडेवारी काय अजूनपर्यंत प्राप्त झालेली नाही। या 2 दिवसात संपूर्ण अंतिम आकडेवारी प्राप्त होईल आणि त्यानुसार आपल्याला रिपोर्टिंग काय असेल ते केलं जाईल। राजापूर तालुक्याला बसलेल्या चक्रीवादळाचा किमान 200 कुटुंबांना फटका बसलाय। हे शेतकरी आता सरकारी मदतीच्या प्रतीक्षेत आहेत। अमोल कलेसह ब्युरो रिपोर्ट, साम टीव्ही, राजापूर, रत्नागिरी।